हॅलो फ्रेंड्स, रिया कुकिंग क्लासेस मध्ये तुमचं स्वागत आहे। मी रोहिणी। या व्हिडिओ मध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे प्रॉपर केक कसा बेक करायचा ओटीजी मध्ये, मायक्रोवेव्ह मध्ये आणि गॅसवर। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात। गॅसवर तुम्हाला असं मोठं पातेलं ठेवायचं आहे, जे तुमच्याजवळ असेल तसं। मोठी कढई असेल तर तुम्ही ती घेऊ शकता। यामध्ये काहीही टाकायचं नाहीये। या पातेल्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीची रिंग ठेवायची आहे जी आपण गरम भांडे ठेवण्यासाठी वापरतो ती। तुमच्याकडे जर एखादी गोल रिंग असेल तर तुम्ही ती ठेवली तरी चालेल। यावर आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे। तुमच्याकडे जर अशा पद्धतीचं झाकण नसेल तर तुम्ही स्टीलची एखादी प्लेट घेऊन यावर झाकून ठेवू शकता। झाकण ठेवल्यावर हे पातेलं आपल्याला 8 ते 10 मिनिटं लो फ्लेमवर प्रीहीट करून घ्यायचं आहे। हे पातेलं जोपर्यंत प्रीहीट होत आहे तोवर आपल्याला केकचं बॅटर बनवायला घ्यायचं आहे। जोवर आपलं पातेलं प्रीहीट होत आहे त्यावेळेत आपलं केकसाठीचं बॅटरही रेडी होतं। ते बॅटर आपण टीनमध्ये टाकून घेतो। तोपर्यंत जे पातेलं आहे ते व्यवस्थित प्रीहीट झालेलं असतं। आता हा केकचं बॅटर टाकून ठेवलेला तयार टीन आहे, तो आपल्याला केअरफुली या पातेल्यामध्ये ठेवायचा आहे आणि पुन्हा यावर झाकण ठेवायचं। 1 किलोचा केक असेल तर त्यासाठी 30 ते 35 मिनिटं लागतील आणि 1/2 किलोचा केक असेल तर त्यासाठी 20 ते 25 मिनिटं लागतील। केकचं टीन बेकिंगसाठी पातेल्यामध्ये ठेवल्यावर त्याला पुन्हा पुन्हा खोलून बघायचं नाही। डायरेक्ट 15 मिनिटं झाल्यावर त्याला खोलून बघायचं। केकच्या मध्ये टूथपिक किंवा चाकू टाकून बघायचं। तो क्लीन बाहेर आला की समजायचा आपला केक रेडी आहे। जर त्याला थोडंफार बॅटर चिकटला असेल तर त्याला 5 ते 10 मिनिटं अजून बेक करून घ्यायचं। पुन्हा पुन्हा टूथपिक किंवा चाकू टाकून बघायचं नाही, त्यामुळे स्लाइस करताना केक ब्रेक होऊ शकतो। आता आपण पाहणार आहोत ओटीजी मध्ये केक कसा बेक करायचा। हा माझा मॉर्फी रिचर्डचा 52 लिटरचा ओटीजी आहे। याच्यासोबत ही अशा प्रकारची काळी प्लेट मिळते आणि अशी ही स्टीलची जाळी असते। केक आपल्याला बेकिंगसाठी या जाळीवर ठेवायचा आहे। ओटीजीच्या आत हे तुम्ही पाहू शकता अशी रॅक असतात। 1, 2, 3, 4 हे रॅक दोन्ही बाजूला असतात। केक बेक करताना ही जी जाळी आहे ती आपल्याला मिडल रॅकवर ठेवायची आहे, खालून दुसऱ्या रॅकवर ठेवायची आहे। तुमच्या ओटीजीमध्ये जेवढे रॅक असतील ते तुम्ही बघा आणि त्याच्या मधल्या रॅकवर तुम्ही ही जाळी ठेवा। हे जे आहेत ते ओटीजीचे कॉइल्स आहेत। हे खालच्या साईडचे कॉइल्स आहेत आणि अशाच पद्धतीचे कॉइल वरच्या साईडलाही असतात। हे तुम्ही पाहू शकता हे वरचे कॉइल्स आहेत। ओटीजी मध्ये 3 बटन्स असतात। पहिला आहे टेम्परेचर, दुसरा आहे फंक्शन आणि तिसरा आहे टायमर। प्रीहीट करतेवेळी ओटीजीचा दरवाजा बंद करून आपल्याला टेम्परेचर सेट करायचा आहे। केकसाठी आपल्याला लागणार आहे 180 डिग्री टेम्परेचर। या दोन्ही पॉईंटच्या मध्ये हा नॉब जो आहे तो आपल्याला इथे सेट करायचा आहे। हे झालं आता आपल्याला केकसाठी लागणारा टेम्परेचर सेट 180 डिग्रीवर। यानंतर आहे फंक्शन। तुम्हाला इथे वेगवेगळे फंक्शन दिसत असतील। या फंक्शनमध्ये जो तुम्हाला मध्ये सिम्बॉल दिसतोय स्टार सारखा, तो फॅनचा सिम्बॉल आहे। या ओटीजीमध्ये साईडला फॅन असतो। वरती तुम्हाला व्हाईट कलरची स्टिक दिसते, लाईन दिसते, ती आहे वरची कॉईल। आपल्याला ज्या गोष्टीसाठी ओटीजी सेट करायचा आहे त्या फंक्शनवर आपल्याला हा नॉब ठेवायचा आहे। केकसाठी आपल्याला हे फंक्शन पाहिजे, खालची कॉईल ऑन विथ फॅन। तुम्ही हा जो दुसरा फंक्शन दिसतोय साईडला तोही वापरू शकता, फक्त खालची कॉईल ऑन विदाउट फॅन। मी नेहमी केकसाठी खालची कॉईल ऑन विथ फॅन हा फंक्शन वापरते। मी आता तुम्हाला हे फंक्शन कसं सेट करायचं ते दाखवते। हा जो नॉप आहे, हे जे बटन आहे, ते आपल्याला अशा पद्धतीने फिरवून जे फंक्शन आपल्याला वापरायचं आहे त्यावर आणून ठेवायचं। पुढचं आहे टायमर। आता ओटीजी प्रीहीट करायचं आहे 10 मिनिटं। जर तुमचा ओटीजी लहान असेल तर तुम्ही 8 मिनिटंच त्याला प्रीहीट करा। माझ्याकडे 52 लिटरचा मोठा ओटीजी आहे म्हणून मी याला 10 मिनिटावर सेट करते। तुमच्याकडे जर लहान ओटीजी असेल तर तुम्ही 8 मिनिटंच त्याला प्रीहीट करा। अशा पद्धतीने टाईम सेट करून घ्यायचा आणि ओटीजीचा दरवाजा बंद ठेवायचा।
10 मिनिटे झाल्यावर ओटीजीचं जे टायमरचं बटन आहे ते आपोआप बंद होतं। त्यानंतर ओटीजीचा दरवाजा उघडून आपल्याला जे आपण केकचं बॅटर फिल करून ठेवलेला टीन आहे तो ही जी रॅक आहे त्यावर केअरफुली ठेवायचा आहे। तुम्हाला फक्त जे केकचं टीन आहे ते बेकिंगसाठी हे मिडल रॅक आहे त्यावरच ठेवायचं आहे, जाळीवर वर खाली अशा पद्धतीने कुठेही बेकिंगसाठी ही भांडी ठेवायची नाही। या रॅकवर जेवढी मावतील तेवढी तुम्ही टीन यावर ठेवू शकता। पुन्हा आपल्याला टेम्परेचर तेच ठेवायचं आहे 180 डिग्री, फंक्शन आपल्याला तेच ठेवायचं आहे, फक्त आपल्याला टायमर चेंज करायचा आहे। अर्धा किलो केक असेल तर त्यासाठी आपण 20 ते 25 मिनिटे टायमिंग सेट करू शकतो आणि 1 किलोचा केक असेल तर त्यासाठी 30 ते 35 मिनिटे टायमिंग सेट करायचा अशा पद्धतीने। जर तुम्हाला एकच स्ट्रिंग बेकिंगसाठी ठेवायचा असेल ओटीजीमध्ये तर तो असा मिडलला ठेवा। केक जर अर्धा किलो असेल तर त्याला 15 मिनिटानंतर चेक करायचं टूथपिक टाकून, आणि जर केक 1 किलो असेल तर त्याला 20 ते 25 मिनिटानंतर आपल्याला एकदा टूथपिक टाकून चेक करायचं आहे। आता मी तुम्हाला मायक्रोवेवमध्ये केक कसा बेक करायचा हे ओरली सांगणार आहे, कारण माझ्याजवळ मायक्रोवेव नाही आहे। तुमच्याकडे जर मायक्रोवेव असेल तर त्यामध्ये केक बेक होण्यासाठी कन्व्हेक्शन हा मोड असणं गरजेचं आहे। मायक्रोवेव आपल्याला कन्व्हेक्शन मोडवर ठेवायचं आहे, त्यानंतर टेम्परेचर सेट करायचं। टेम्परेचर सेट केल्यानंतर आपल्याला मायक्रोवेव जो आहे तो 10 मिनटं प्रीहीट करून घ्यायचा आहे, त्यासाठी आपल्याला 10 मिनटं टायमिंग सेट करायचं आहे। प्रीहीट झाल्यानंतर मायक्रोवेव ऑटोमॅटिक बंद होतो। त्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये जे आपण केकचं बॅटर टाकून रेडी टीन केलेला असतो तयार, तो टीन ठेवायचा आहे। मायक्रोवेवमध्ये रॅकचं ऑप्शन नसतं, त्याला खालून एक प्लेट टाईप असते त्यावर आपल्याला हा टीन ठेवायचा आहे। आणि पुन्हा आपल्याला कन्व्हेक्शन मोडचं बटन दाबायचं आहे, पुन्हा टेम्परेचर सेट करून घ्यायचं 180 डिग्री सेल्सिअस, आणि नंतर टाईम सेट करायचा आहे। 1 किलोसाठी आपल्याला लागणारा वेळ आहे 30 ते 35 मिनटं आणि अर्धा किलोसाठी लागणार आहेत 20 ते 25 मिनटं। बेकिंगचा कधीही परफेक्ट टायमिंग नसतो, 5 ते 7 मिनटं कमी किंवा जास्त होऊ शकतात। जर तुमचा मायक्रोवेव छोटा असेल तर तुम्ही त्याला फक्त 8 मिनटं प्रीहीट करून घ्या। मायक्रोवेवमध्ये केक बेक केल्यानंतर त्याला वरून डोम येतो किंवा वरून क्रॅक्स येतात, हे कॉमन आहे, त्याला काही पर्याय नाही आहे। हा व्हिडिओ पाहिल्यावर सुद्धा तुमच्या मनामध्ये बेकिंग विषयी काही शंका असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता। आणि अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका। भेटूयात पुढच्या सेशनमध्ये, तोपर्यंत गुड बाय, थँक्यू।